नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला दूध पावडरपासून मोदक बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। कढई ठेवली बघा गॅसवर आणि एकदम मीडियम गॅस केलेला आहे। त्याच्यामध्ये बघा अर्ध्या फुलपत्राला पण थोडंसं जास्त असं दूध घेतलेलं आहे। म्हशीचं दूध आहे बघा, घट्ट एकदम। ह्याच्यामध्ये लगेच 1 वाटी दूध पावडर आहे ते टाकून घ्यायची। दूध पावडर टाकून घेतलेली आहे। आता गॅस थोडासा वाढवायचा, कारण एकदम स्लो ठेवायचा नाही तर गाठी होतात। आता दूध पावडर कशी काय काय वेळेला गोड असते, काय काय वेळेला गोड नसते, तर तुम्ही जरा खाऊन बघा तुमची गोड आहे का। जर तुमची गोड असेल तर साखर कमी टाका, नाही टाकली तरी चालते गोड असल्यावर। तर मी ही जी दूध पावडर घेतली आहे ना ती गोड नाही आहे, तर त्याच्यामध्ये मी ही साखर टाकणार आहे। पिठी साखर केलेली आहे, घरची आपली साखर आहे ना ती मिक्सरला बारीक केलेली आहे। तर मी 2 चमचे पिठी साखर टाकलेली आहे। तर आपण ह्याला ना गॅस थोडासा वाढवून आता ह्याला एकदम आपल्याला घट्ट असं करायचं आहे। तर एकसारखं हलवायचे बघा, म्हणजे गाठी होत नाहीत बघा। आता ही दूध पावडर टाकली तर ह्याच्या गाठी झालेल्या नाही आहेत। जर तुम्ही गरम दूध केलं आणि त्याच्यामध्ये वरनं जर दूध पावडर जर टाकली ना तर त्याच्या गाठी होतात। तेवढ्यासाठी काय करा, मग खाली कढई घ्या आणि खाली दूध आणि दूध पावडर एकत्र करून घ्या। तर आता हे आपल्याला एकसारखं हलवायचे आणि घट्ट होऊन द्यायचे बघा। आता असं आटत आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये बघा तूप टाकायचं 1 चमचा आणि मी थोडेसे पिस्ताचे काप केलेले आहेत बघा, छोटे छोटे एकदम केलेले आहेत, ते टाकून घेऊया। आणि हे मीडियम गॅस आहे बघा, मीडियम गॅसवर मी करायला लागलेली आहे। तर एकसारखं हलवायचं आणि जर तुमच्याकडे नॉनस्टिकची कढई असली ना तर नॉनस्टिकची कढईमध्ये करा, म्हणजे खाली चिटकणार नाही। दूध पावडर कशी लगेच खाली चिटकते बघा। एकसारखं हलवत राहायचं आणि एकदम घट्ट करायचे आपल्याला। ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर, 3 वेलच्या मी टेचून घेतलेल्या हिरव्या विलायच्या आहेत, कुटून घेतलेल्या आहेत बारीक एकदम बघा। एकदम घट्ट व्हायला लागलेलं आहे, तर सारखं एकसारखं असं हलवत राहूया आपण। बघा कसं एकदम घट्ट झालेलं, एकदम स्लो गॅसवर केलेलं आहे आणि खाली लागून द्यायचं नाही, असं एकसारखं हलवायचं। आता गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये मी काढून घेते। गोळा बघा कसा झालेला आहे। एवढ्यासाठी काय करायचं माहिती आहे का, नॉनस्टिकची कढई घ्या तुम्ही, म्हणजे छान असं होतं। तर बघा यात आपण पिस्ता टाकलेला आहे तर किती छान दिसतोय। मी आता गॅस बंद केलेला आहे आणि मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते। काढून घेतलेलं आहे बघा, आणि जरा थोडंसं असं मळून घ्यायचं। तर हाताला थोडंसं तूप लावायचं आणि थोडंसं असं चांगलं मरदून घ्यायचं। जेवढं तुम्ही चांगलं मळून घ्याल ना तेवढे सॉफ्ट असे चांगले मोदक होतात बघा। कारण हे जी पावडर आहे ना, दूध पावडर आहे, दूध पावडरचं आपण हे केलेले आहेत। तर तुम्ही वाटीचा आकाराचं माप घ्या, माझी वाटी थोडीशी मोठी आहे त्याप्रमाणे तुम्ही घ्या। तर बघा हे चांगलं मी मरदून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे। आता ही मी मोदकाचा साचा घेतलेला आहे बघा, तर धुवून स्वच्छ घेतलेला आहे। तर त्याला आपण असं तूप लावून घेऊया पहिलं। साच्याला बघा चांगलं तूप लावून घ्यायचं आणि आपण आता ह्याच्यात बनवून घेऊया। तर ह्याच्यातलं मी थोडंसं, तुम्हाला लहान मोठा कसा साचा असेल त्याप्रमाणे घ्या तुम्ही, कारण की हा साचा जरा मोठाच आहे। तर ह्याच्यामध्ये मी थोडेसे पिस्त्याचे तुकडे टाकणार आहे बघा असे, कारण दिसायला पण मोदक मग छान असे दिसतात। नाहीतर असं बंद करून सुद्धा भरता येतो, पण मला हे पिस्त्याचे तुकडे टाकायचे त्यामुळे मी असं ह्याच्यात थोडंसं भरणार आहे, नंतर मग त्यातून भरून घेणार आहे। तर असं दोन्ही साईडचं पण असं थोडे थोडे पिस्त्याचे तुकडे टाकून करून घ्यायचं, म्हणजे बाहेरच्या साईडनं जरी मोदक इतके छान आणि सुंदर दिसतात बघा दिसायला। तर असं दाबून घेऊया बघा। आता हातात घेते मी आणि आता आपण ह्याला बंद करून टाकूया बघा। असं बंद करायचं, ही बाहेरची साईड टाकायची काढून, आणि ह्याला अशी पिन असते बघा, तर अशी पिन लावून घेऊया आपण बघा, अशी पिन। आता काय करायचं माहिती आहे का, असं भरून घ्यायचं दाबून। मला ती पिस्त्याचे तुकडे टाकायचे होते म्हणून मी तसं भरलं होतं। असं दाबून सगळीकडून चांगलं भरून घ्यायचं आणि याचं बाहेरची बाजू पण अशी भरून घ्यायची, चांगली मोकळी नाही ठेवायची। असं दाबलं ना तसं चांगलं निघतो मोदक। तर आता आपण काढून घेऊया बघूया कसं झालंय। बघा किती छान दिसतो। असं तेवढ्यासाठी मी म्हटलं पिस्त्याचे तुकडे आपण असे पहिले टाकून घेऊया, तर छान मोदक होतो बघा। किती मस्त झालाय बघा मोदक बघा।
सगळ्या बाजूनं. आणि ही जी साईडचं आहे ना ते असं काढून घ्यायचं, नाही तर असं दाबून घ्यायचं बघा. जरी नाही काढलं ना तुम्ही साईडचं, जास्त असलं तर काढा, नाहीतर मग असं बघा किती सुंदर असा मोदक दिसतोय सगळ्या बाजूनं बघा तुम्ही. आणि एका वाटीमध्ये बघा ह्यात हे मोठा मोदक आहे, साचा पण माझा मोठा आहे, तर भरपूर मोदक होतील बघा. निवदासाठी, प्रसादाला वाटायलासाठी एकदम छान असे घरच्या घरी होतात हे मोदक. बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपण घरीच हे ट्राय करायचं. तर तुम्ही अशा पद्धतीने मोदक बनवून घ्या. जर आवडले तर रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर बी करा.